नमस्कार काव्यरसिक हो. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज जागतिक पोस्ट दिन आणि उद्या आपला भारतीय पोस्ट दिन आहे. पोस्टाशी किती आधुनिक आपल्याकडे उपकरणं उपाय आले तरी पोस्टाचे संबंध संपलेले नाही. पूर्वीच्या काळी पोस्टमन हा अगदी देवदूत वाटायचं. घरी असलेल्या लहान भावंड असतील, वृद्ध आईवडील असतील, त्यांच्या परदेशी किंवा परराज्यात किंवा अगदी मुंबई पुणे अशा ठिकाणी असलेली जी तरुण मंडळी होती नोकरीसाठी, त्यांची ख्याली खुशाली किंवा इथून तिथे माणूस गेला शहरात, तेव्हा फोन नव्हते ना, तर तेव्हा फक्त एक पोस्ट हेच माध्यम होतं. त्यामुळे एखादा सुखरूप पोचल्याची किंवा एखादी कोण गरोदर असेल सून आणि तिला मुलगा मूल काय झालं असेल मुली, तर त्याची कोणाचं लग्न ठरल्याची जी काय प्रत्येक गोष्ट ही पोस्टामुळेच कळायची. पत्रामुळे, पोस्टकार्ड असतील, आंतरदेशीय असतील किंवा पोस्ट पॉकेट असेल. त्यावेळी पोस्टमनची लोक अगदी आतुरतेने देवासारखी वाट बघायचे. खूप पोस्टमनला मान होता. अशिक्षित माणसं असल्यामुळे गावोगाव तेव्हा पोस्टमन पत्र लिहून द्यायचा, पोस्टमन पत्र वाचून दाखवायचा. आणि आताच्या पिढीला ती पत्र येण्याची हुरहुर किंवा वाट बघणं किंवा ओढ आणि पोस्टमनची वाट बघणं ह्याची यत्शंकितही कल्पना येणार नाही, अशी आता परिस्थिती आहे. कारण आता अगदी दुनियेतल्या कुठल्याही माणसाशी व्हिडिओ कॉलवर समोर असल्यासारखं आपण बोलतो आहे. त्यामुळे ते दिवस ज्याने अनुभवलेत पोस्टाचे गावच्या ठिकाणी, त्यांना हे नक्की कळेल. आता आपण किती सांगितलं, किती लिहिलं, किती बोललो तर ते कळणं कठीण आहे. कोकणात असो नाही तर देशावर कुठल्याही गावातून चाकरमानी गेलेला मुंबईला आला की तो पत्र लिहायचा आणि मग पोस्टात टाकायचा आणि ते पत्र मिळायला 8 दिवस लागायचे. आता सांगितलं तर हसू येईल की त्या पत्रात लिहिले असायचं, अमुक आता गाडी सुटली आणि मग ती अमुक ठिकाणी थांबली जेवायला, मग सकाळी अमुक ठिकाणी उतरलो आणि मग एवढं आता घरी पोचलो. हे कळायला मित्रांनो 8 ते 10 दिवस लागायचे. नुसतं तो शहरात माणूस पोचला तो, आता त्या 8 दिवसात तो कसा असेल तो पुढचा भाग ते कळायचंच नाही. तर तेव्हा काही अतिप्रसंग काही घडला, एखादा माणूस मृत झाला तर तार यायची आणि तार आली तर ती कसली तार आहे ते कळायला पूर्वी माणसं अर्धी घाबरायची, गावात चर्चा व्हायची, आमच्याकडे तार आली, आमच्याकडे तार आली. कारण बहुतेक त्या तारा असायच्या त्या कोणतरी माणूस मृत झाला हे सांगण्याच असायच्या. आणि तेव्हा रजा नाही मिळत असेल गणपतीला विशेषतः किंवा मे महिन्यात, तर माणसं खोटी तार करून घ्यायचे. अगदी आम्ही म्हणजे 40 वर्षापूर्वी समजा आम्ही नोकरीला लागलो तेव्हासुद्धा आमचे कितीतरी सहकारी गणपतीला सुट्टी मिळत नाही म्हणून खोट्या तारी मागून घ्यायच्या, तार करायला सांगायचे गावातून. तर इतका तेव्हा पोस्टाला मान होता. पोस्टाचा आणि पोटाचा थेट संबंध होता. कारण जी शहरातला माणूस मनी ऑर्डर पाठवायचा तेव्हा ते गावात पैसे मिळायचे. असं खूप तेव्हा महत्त्व होतं पोस्टाला, अतोनात महत्त्व होतं. अजूनही ते महत्त्व कमी झालेलं नाही आहे आणि होताही कामा नये. पण आत्ता तितकी ओढ हुरहुर पोस्टमनची वाट बघणं हे राहिलेलं नाही. तरी पोस्टावरची आज आपण कविता ऐकूया. जागतिक पोस्ट दिनानिमित्त पोस्ट आणि पोट असा कवितेचं शीर्षक आहे. पोस्ट आणि पोट. कधी खिळ्याला कुठे लटकलेला दिसेल ओकाबोका. आता कधी खिळ्याला कुठे लटकलेला दिसेल ओकाबोका, तुमच्या कमी प्रतिसादाने झालाय अबोल मुका. कधी खिळ्याला कुठे लटकवलेला दिसेल ओकाबोका, तुमच्या कमी प्रतिसादाने झालाय अबोल मुका. नाक्या नाक्यावर अडगळीत दिसतो हा देशभर उभा. नाक्या नाक्यावर अडगळीत दिसतो हा देशभर उभा. ओळखले का तुम्ही, ओळखले का तुमची निकड पूर्वीची पोस्टाचा लाल डबा. ओळखले का तुमची निकड पूर्वीची पोस्टाचा लाल डबा. तेव्हा नव्हते ईमेल,
तेव्हा नव्हते ईमेल, नाही कुणी व्हॉट्सअप फेसबुकवर. तेव्हा नव्हते ईमेल, नाही कुणी व्हॉट्सअप फेसबुकवर. नव्हते स्पीड पोस्ट, ना होती गल्लोगल्ली सेवा कुरिअर. तेव्हा नव्हते ईमेल, नाही कुणी व्हॉट्सअप फेसबुकवर. नव्हते स्पीड पोस्ट, ना होती गल्लोगल्ली सेवा कुरिअर. जलद सेवेसाठी होती फक्त एक तार. जलद सेवेसाठी होती फक्त एक तार. 10-20 रुपये लागत, शब्द लिहिता 4. ती तारसुद्धा जलद म्हटली ना तर कधी कधी 8-8, 10 दिवस, 15 दिवस मिळायची नाही. अपवादात्मक इतक्या उशिरा मिळायची कधी कधी. जलद सेवेसाठी होती फक्त एक तार. 10-20 रुपये लागत, शब्द लिहिता 4. पोस्टमन भाषेत देवदूत, गावागावातील ज्येष्ठांना. पोस्टमन भाषेत देवदूत, गावागावातील ज्येष्ठांना. तोच सांगणार धाडणार ख्याली खुशाली लेकरांना. तोच सांगणार धाडणार ख्याली खुशाली लेकरांना. मनी ऑर्डरकडे लक्ष लागे जसा उजाडता महिना. मनी ऑर्डरकडे लक्ष लागे जसा उजाडता महिना. तोच आधार वृद्ध आईबाप लहान भावंडांना. मनी ऑर्डरकडे लक्ष लागे जसा उजाडता महिना. तोच आधार वृद्ध आईबाप लहान भावंडांना. जन्म मृत्यू लग्न नोकरी वा असो ख्याली खुशालीसाठी. जन्म मृत्यू लग्न नोकरी वा असो ख्याली खुशाली. पोस्टकार्ड आंतरदेशीय बंद पाकिट वा तार ठरलेली. जन्म मृत्यू लग्न नोकरी वा असो ख्याली खुशाली. पोस्टकार्ड आंतरदेशीय बंद पाकिट वा तार ठरलेली. होती चलती भारी मान दिवस होते ते पोस्टाचे. होती चलती भारी मान दिवस होते ते पोस्टाचे. संबंध फार जवळचे होते पोस्टाचे नि पोटाचे. होती चलती भारी मान दिवस होते ते पोस्टाचे. होती चलती भारी मान दिवस होते ते पोस्टाचे. संबंध होते फार जवळचे पोस्टाचे नि पोटाचे. संबंध होते फार जवळचे पोस्टाचे नि पोटाचे. धन्यवाद मित्रांनो. तुमच्या जुन्या काळातल्या काय पोस्टाची आठवण असतील तर कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला कशी कविता वाटली ती सांगा. कविता आवडली तर लाईक करा. तुमच्या जुन्या मित्रमंडळींना ज्याने पोस्टाचे दिवस अनुभवलेत अशा मित्रमंडळींना आप्तस्वकीयांना ही कविता नक्की पाठवा. त्यांना भावेल ही कविता, आवडेल. तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर करा. नवीन असेल तर अवश्य करा. आणि आता परत भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.